नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे मस्त उन्हाळी स्पेशल आहे आणि ही रेसिपी म्हणजे सगळ्या स्त्रियांनी बघायलाच पाहिजे कारण आपल्या ह्या स्त्रियांसाठी तर रामबाण उपाय आहे। तर प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे। जर ही रेसिपी बघितली तर तुम्ही स्त्रियांनी दुसऱ्यांना पण करून देऊ शकता। त्याच्यामुळे सर्व स्त्रियांनी हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल। आणि आता उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास खूप होतो, त्यावेळी आपण काय करतो, थंड पेय खूप पितो। तर असं काही मी वेगळा असा पद्धतीचा पेय केलेला आहे जो आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे आणि खूप फायदेशीर आहे। तर त्यातलाच मी पहिला प्रकार जो घेतलेला म्हणजे पहिली जी जिन्नस घेतलेला आहे तर ही आहे बडीशेप घेतलेली। तर बडीशेपचे खूप फायदे आहेत। तर बडीशेप ही खूप थंड असते आणि ती पोटाला ना थंड ठेवण्यास मदत करते, त्याच्याप्रमाणे पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, अन्न पचायला सुद्धा मदत करते, वजन कमी करण्यास तर खूप मोठा रामबाण उपाय आहे, साखरेची पातळी नियंत्रित करण्यास पण उपयोगी आहे बडीशेप, रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याच्यामुळे आपल्या त्वचेचे जे काही त्रास असतील ते सुद्धा कमी होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे आपला चेहरा सुद्धा चमकदार होतो, त्याच्या मासिक पाळीचा जर कुणाला त्रास वगैरे असेल तर तो सुद्धा कमी होण्यास मदत होतो। तर दुसरा मी जिन्नस घेतलेला आहे वेलची आणि लवंग घेतलेले। तर वेलचीचे तुम्हाला मी थोडेसे फायदे म्हणजे थोडक्यात सांगते। म्हणजे वेलची ही पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत करते, श्वासनातली दुर्गंधी जी असते ती कमी करण्यास मदत करते, म्हणून वेलची बघा आपण कधी नुसती पण खातो, रक्तदाब कमी करण्यास सुद्धा मदत करते, हृदयाचे आरोग्य सुधारण्यास सुद्धा मदत करते, साखरेची जी पातळी असते ती नियंत्रित ठेवण्यास मदत करते, त्वचेवरती डाग अनेक काही त्रास असतील ते सुद्धा कमी करण्यास मदत करते असे, आणि त्याचप्रमाणे केस सुद्धा निरोगी राहतात। तर याचे भरपूर फायदे आहेत वेलचीचे। तर ते वेलची आपल्या पोटात कधी जाते, जेव्हा आपण काही शिरा वगैरे असं गोड काही जिन्नस बनवतो तेव्हाच आपण वेलची घालतो। तर असं एक छोटंसं पेय बनवून ठेवलात म्हणजे तुम्ही याची जर प्रीमिक्स तयार करून ठेवला तर तुम्ही कधीही हे पिऊ शकता। आता तिसरा घेतलेला आहे जिन्नस म्हणजे लवंग घेतलेला आहे। तर लवंगचे पण खूप फायदे म्हणजे जर आपल्याला दात वगैरे दुखत असेल तर आपण दाताखाली लवंग घेतो, तेव्हा दात दुखीसाठी, हिरड्यांसाठी, पचनासाठी लवंग खूप फायदेशीर आहे। तर हे पण लवंग मी 7-8 घातलेले आहेत, वेलची सुद्धा 7-8 घातलेले। असं हे थोडं साधारण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे असं जास्त असं खरपूस भाजायचं नाही, साधारण भाजायचं आहे। आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर मिक्सरला वाटताना आपण काय करायची, याची पावडर करायची। ते पावडर करताना आधी आपण याच्यात खडीसाखर घालणार आहे। तर खडीसाखरचे पण खूप फायदे आहेत, म्हणजे पचनशक्ती सुधारण्यास मदत करते आणि लवकर पचण्यास सुद्धा मदत करते, थकवा अशक्तपणा दूर करण्यास मदत करते खडीसाखर, कफ खोकल्यासाठी फायदेशीर आहे, घसा खवखवत असेल तर खोकला आला तर आपण जिभेखाली काय करतो, खडीसाखर ठेवतो, त्यामुळे जरा खोकला आपल्याला कमी होतो। तर त्यासाठी खडीसाखर खूप फायदेशीर आहे। परत त्याचप्रमाणे वजन कमी करण्यास मदत करते, रक्तातील हिमोग्लोबिन पातळी नियंत्रित ठेवण्यास सुद्धा मदत करते, डोळ्याची दृष्टी सुधारण्यास मदत करते, त्याचप्रमाणे शरीराची सुद्धा इम्युनिटी वाढवण्यास खूप मदत करते। तर ह्याचे असे भरपूर असे फायदे आहेत। तर तसं त्याचप्रमाणे मी याच्या जिऱ्याची पावडर सुद्धा घेतलेली। तर जिऱ्याचे पण फायदे म्हणजे पचनक्रिया सुधारण्यास, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते, हृदयाचे आरोग्य काय असेल ते सुधारण्यास सुद्धा जिरा पण खूप फायदेशीर आहे। तर मी जिरा पावडर घेतलेला 1 चमचा आणि 1 चमचा ही मी आमचूर पावडर घेतलेली आहे। तर तुमच्याकडे जर काळं मीठ असेल ना तर तुम्ही नक्की घाला, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी साधं आपलं मीठ घातलेलं आहे। तर काळ्या मीठनी पण टेस्ट खूप छान येते आणि म्हणजे हे पेय ना मस्त असं तुम्ही प्रीमिक्स करून ठेवलं ना 1 महिन्याचं 2 महिन्याचं तरी मस्त हे तुम्ही कधी वाटलं तर जास्त जर कुणाला मुलांना वगैरे पियायला जमतं तर असं कपामध्ये करून द्यायचं, 1 चमच्यावर घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि ते पियायला द्यायचं। जर तुम्हाला हे दुधामध्ये घालून करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, आमचूर पावडर घालायची नाही आहे आणि जिरा पावडर घालायची नाही, हे न घालता पण मुलांना असं दुधामध्ये जरी मिक्स करून घेत दिलं ना तर मग मिल्कशेक असा तयार होऊन जाईल आणि खूप छान असं। थोडंसं तुम्हाला जर गोड वाढवायचं असेल तर तुम्ही घालू शकता। तर मला ती खडीसाखर अशी भेटलेली नाही म्हणून मी नॉर्मल ती आपली भेटते खडीसाखर ती मी घेतलेली आहे। तर तुम्हाला खडे भेटले तर ते खूप फायदेशीर आहे, तर तुम्ही ते खडीसाखरमधले खडे बघा भेटले तर, माझ्याकडे जे होतं त्या अवेलेबल वस्तूंपासून मी बनवलेलं आहे। आता तुम्हाला मी सरबत करून दाखवते। ते सरबतसाठी मी 2 ग्लासेस घेतलेले, त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा मी प्रीमिक्स तयार केले ते घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सब्जा भिजवून ठेवला होता तो मी 1-1 चमचा घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी लिंबू घालणार आहे, त्याच्यामुळे अजून टेस्ट खूप छान येईल, बिना लिंबूचं सुद्धा हा सरबत छान लागतो। तर तुम्हाला जर अजून त्याची चव वाढवण्यासाठी पण तुम्ही लिंबू घालू शकता। तर दोन्ही ग्लासमध्ये अर्धा लिंबाचा रस मी घातलेला आहे। तर आता मी एका ग्लासमध्ये पाणी घालणार आहे।
आणि एका ग्लासमध्ये मी सोडा घालणार आहे. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण जर कमी वाटलं तर तुम्ही परत घालू शकता. तर असे हे दोन्ही पण मी सरबत तयार केलेले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यात पुदिन्याची पानंसुद्धा अशी ठेचून घालू शकता. तसं हे 2 पद्धतीचे मी साधे असे सिंपल आणि लवकर होणारे असं मी पेय करून दाखवलेलं आहे. तर नक्की करून पहा. उष्णतेसाठी तर खूप अतिउत्तम आहे. उन्हाळ्यात तर हा सरबत नक्की पिया. जास्त क्वांटिटीमध्ये जर पियाला जमत नसेल तर तुम्ही एका कपाच्या मापाने, चायचे जे कप असतं त्या मापाने पण तुम्ही पिऊ शकता. लहान मुलांना द्या, मोठ्या माणसांनी पिया, सगळ्यांनी पिऊ शकतं. काही याचा दुष्परिणाम नाही आहे आणि पोटाला थंडावा भेटण्यासाठी तर आहे. तर हे बडीशेपचं सरबत कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सरबत जर तुम्हाला आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि हे बडीशेपचं सरबत एकदा नक्की ट्राय करा. खरंच उन्हाळ्यासाठी तर खूप हे फायदेशीर आहे. आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.